2-3 मुली, आपली गरिबी, लोकांच्या घरला कसं जावं कसं नाही. मुलांना संस्कार देणे ते सगळ्यात मोठं आहे. त्यावेळेस मुलांना बीइंग कॉन्फिडेंट फॉर अ वुमन, क्योंकि एज अ सोसाइटी हमें एक डब्बे में रखा है, हमें बोला है कि दिस इज हाउ यू शुड बी, दिस इज हाउ यू आर, दिस इज हाउ यू शुड टॉक, दिस इज हाउ यू शुड वॉक. और कहीं ना कहीं Hi everyone, welcome to our podcast with चार Wives. मैं नोएल, मैं रश्मिता और मैं प्रियंका. Let's put together good vibes onto the world. नमस्ते दोस्तों, आज मैं नोएल विचार वाइब्स हमारे पॉडकास्ट की तरफ से आप सबका वेलकम करती हूँ आज के हमारे नए एपिसोड में. आज का हमारा एपिसोड कुछ खास है. मेरा, प्रियंका और रश्मिता, हम तीनों का फेवरेट सब्जेक्ट, क्योंकि आज हमारे साथ एक नहीं बल्कि तीन गेस्ट हैं जो कि 3 अलग अलग जनरेशन को बिलोंग करती है, जो अपनी ज़िंदगी के कुछ खास मोमेंट्स के बारे में, चैलेंजेस के बारे में, एज वुमेन वो जो फेस करती है सोसाइटी में, उनके बारे में और बहुत कुछ सारी चीज़ों के बारे में आज हमसे शेयर करेंगी. उनकी इंस्पायरिंग स्टोरीज आप सुनिए उन्हीं की जुबानी. तो चलिए उन्हीं से बात करते हैं. सो आप सबका वेलकम है हमारे आज के नए एपिसोड पे. तो आज का पहला सवाल मैं आपसे करना चाहती हूँ ताकि हमारे दर्शकों को भी पता चले आपके बारे में. तो शुरू करते हैं आपके नाम से. तो आप कुछ अपने बारे में अपने दर्शकों को कुछ बताएंगे. आप कहाँ से हो, आपका नाम क्या है, ऐसे कुछ. आम्ही वलांडीच्या शंकर बिरादार गंगाबाई, माहेरचा मार्ग. माझा जन्म खेड्यात झाला. माझ्या आईचे पण लेकरं म्हणत होते आम्हाला गंगेच्या नवस करून गंगाबन नाव ठेवले. माझं वय 85 वर्ष आहे. माझं नाव लता मनमथ सेटे. मी महाराष्ट्रामधून आहे. तालुका उदगीर, वलांडी माहेर माझं. आणि माझं जे दिलेलं गाव आहे ते नळेगाव आहे. तिथून आम्ही नोकरीच्या निमित्ताने पुण्यामध्ये आलो आणि इथं स्थायिक झालेलो आहोत. माझा नाम प्रियंका, मैं लातूर नाम के एक टाउन से बिलोंग करती हूँ और मेरा जन्म वहीं पे हुआ और मैं वहीं पे बड़ी हुई. अब मैं एक इंजीनियर हूँ और आज मैं जर्मनी में जॉब करती हूँ. थैंक यू, आपने अपना इंट्रोडक्शन दिया है. सो जैसे आप देख सकते हैं हमारे साथ 3 औरतें अलग अलग जगह से, अलग अलग एज ग्रुप से आई है, अलग अलग एक्सपीरियंस से आई है, पर ये सारी 3 औरतें एक फैमिली को बिलोंग करती है. इसलिए मैंने आपको कहा था शुरुआत में कि आज का एपिसोड बहुत स्पेशल है. एक फैमिली की 3 अलग औरतें, 3 अलग एक्सपीरियंस. तो चलिए उनसे बात को और आगे बढ़ाते हैं. सो आज ही आपसे मेरा सवाल है, आप सबसे एक्चुअली में कि आप थोड़ा बहुत अपने बचपन के बारे में बताइए. आपने कहा कि आप वलंडी से है, आप लातूर से है, पर आपका बचपन कैसा था? क्योंकि अलग अलग समय था. आपका अलग समय था, प्रियंका का अलग समय है. तो बहुत अच्छा लगेगा कि ये जानने के आपका बचपन, ग्रोइंग ईयर्स अलग अलग माहौल में कैसा हो. मी चांभारगेची आहे. माझे वडील शेती करत होते. आम्ही काही शिकाय, आम्हाला सुविधा नव्हत्या, शाळा नव्हत्या, काही नव्हतं. खेडेगाव होतं, सुविधा नव्हत्या. बिमार पडायचं, मग डॉक्टर येऊन ती काढायचं, मग ते आजार कमी व्हायचा. वडिलाला शेती होती, शेतातच काम करायचं. खेडेगावनं काही सुविधा नव्हत्या, डॉक्टर नव्हते, काही रोगाचा इलाज नव्हता. हावळ बिमारीनं माणसं मरत होते. रोग येऊन गावातून गाव बाहेर पडत होतं, रानात राहत होतं. माझा जन्म वलांडी गावामध्ये झाला 1960 मध्ये. त्यावेळेस गावामध्ये जास्त, कोणत्याही गावामध्ये जास्त सुविधा नव्हत्या, त्याप्रमाणेच तिथेही काही सुविधा नव्हत्या. इव्हन लाईट नसायची गावामध्ये, पाणी विहिरीतून आणायचं असायचं. शैक्षणिक सुविधा साधारण बऱ्या होत्या. त्यातूनच मला शिक्षणाची आवड असल्यामुळे मी 10th पर्यंत शिक्षण घेतलं. शिक्षणाच्या वेळेस आम्हाला रात्री अभ्यास करायला कंदिलाचा वापर करावा लागायचा. ते आज केरोसिनवर चालतात. लाईट हा प्रकार माहिती नव्हता. वयाच्या 20व्या वर्षापर्यंत नॅचरल गोष्टीमध्ये आमचं आयुष्य गेलं सगळं. माझे वडील शेती करायचे. शेतीमध्ये
कंपोस्ट खताचा वापर व्हायचा, नॅचरल खायला मिळायचं. नंतर जग बदललं, सगळं मग शेतीमध्ये रासायनिक खतं वापरले चालले. इव्हन त्यावेळेच्या पदार्थाची पण चव खूप छान होती, आताची तशी नाही. आम्ही ऑर्गॅनिक म्हणतात ना, ते आम्ही 20 वर्षापर्यंत खाऊन जगलेलो आहोत. आई आणि आजींसारखं ऑर्गॅनिक तर मी म्हणू शकत नाही की आमचं होतं, पण आतापेक्षा तेव्हाही आम्हाला बऱ्याच प्रकारे असं मिळायचं की ते जेवण शुद्ध असायचं त्यावेळेस आतापेक्षा. पण अगदीच लहानपण असं सुद्धा अभ्यासात खूप वेळ गेला म्हटल्यासारखं, आणि आम्ही अभ्यास आणि खेळ ह्याच 2 गोष्टी खूप मनाने करायचो. अशाच प्रकारचं आमचं बालपण होतं. तो मैं भी यही बोल सकती हूँ कि एटलीस्ट आजी और आई की तरह प्रियंका का सेम, मेरा भी सेम जनरेशन है. तो हम अभी ऑर्गेनिक ट्रेंड है, पर पहले से कुछ था नहीं. तो आई थिंक हमारा जनरेशन बहुत ही अलग है. आप जानते हो कि बहुत टेक्नोलॉजिकली एडवांस है, हमारे पास बहुत सुविधा है, उनके पास नहीं थी. और आज के जनरेशन में औरतों का पोजीशन अलग है. आज औरतों का विमेन एम्पावरमेंट के बारे में बहुत बात करते हैं, हम फेमिनिज्म के बारे में बहुत बात करते हैं. बहुत सारे ऑर्गेनाइजेशन, कॉर्पोरेशन में आज औरतों का कुछ अलग लेवल है, उनका कुछ से है. बट 19 क्या बोला था आपने, 1960, 1920, 30, तब शायद ये सब नहीं था, औरतों का पोजीशन अलग था. तो मुझे एक्चुअली स्पेशली आई और आजी से ये जानना है कि आपके ज़माने में जब हम बात कर रहे हैं 1960s, 1920s, 30s की बात कर रहे हैं हम, तब एक औरत का क्या रोल था अपने खुद की फैमिली में भी और सोसाइटी में, उसको कैसे, उसका रोल कैसे डिफाइन किया गया था? आम्ही साधारण खेडेगावातून राहत असल्यामुळे तिथे खूप एकमेकाला खेळीमेळीने राहणं, एकमेकाची विचारपूस करणं, शेजार धर्म निभावणं, मित्रता निभावणं, ह्या साऱ्या गोष्टी खूप चांगल्या त्यावेळेस लोक मॅनेज करायचे. त्यामुळे आम्हाला ते तशी आता पण सवय आहे तशी पाहिलं तर. मग तेव्हा आम्ही ते लहानपणी जेव्हा पाहायचो ना खेडेगावामध्ये शेतीतले कामं हे करणे, मग बाहेरचं कोणी असं गावामध्ये सर्व्हिसच्या बायका आले तर त्या कशा शिकल्या असतील, त्या सर्व्हिस करतात. मग ते जेव्हा बालवाडीच्या वगैरे त्यावेळेस असे बाई असायच्या, त्यांच्याकडे पाहिले की आम्हाला असं वाटायचं आपण पण असं शिकायला पाहिजे, त्यांच्यासारखी सर्व्हिस करायला पाहिजे. त्यातून थोडंसं माझ्या घरामध्ये ना जरा शैक्षणिक वातावरण, म्हणजे माझे आजोबा त्या काळचे शिक्षक होते, माझे सासूबाई नंतर शिक्षिका मिळाल्या मला, ते गोष्ट आले आहे. पण मला पण असं वाटायचं की आपण थोडंसं शिकावं आणि नोकरी वगैरे करावी, असं माझी लहानपणापासूनची इच्छा होती. म्हणून मी 10वीपर्यंत शिक्षण घेतलं. बट नंतर 18 वर्षानंतर माझं लग्न झाल्यानंतर थोडंसं त्या गोष्टीला विराम मिळाला. त्यातून मला असं वाटायचं की नाही, आपण काहीतरी थोडंसं पैसे कमवण्यासाठी याच्यासाठी काहीतरी करायचं. मग माझे वडील थोडं शिवणकाम करत होते, मला वाटलं की आपण हे काम करू शकतो. मग मी ते स्वतः काम करायला सुरुवात केली. त्यावेळेस असं बाहेर क्लासेस किंवा ते डिप्लोमाचे कोर्सेस असं काहीच नव्हतं, पण मी खूप इंटरेस्टने मनापासून ते काम केलं. आणि योगायोगाने मला नंतर पुण्यात लग्नानंतर शिफ्ट व्हावं लागलं. तिथं मला कामाचा खूप चान्स मिळाला. मी काम करत गेले, कामातूनच मी काम शिकले. कामाचं गुरु असतं हे सिद्ध झालं माझ्याकडून, आणि प्रयत्नाने मी आज टेलर मास्टर आहे. तो आपको ऐसे क्यों लगता है कि एक लड़की के जीवन में शिक्षण का क्या महत्व है, और क्यों है इतना महत्व एक लड़की के जीवन में? एक लड़की को शिक्षित होना क्यों जरूरी हो? सुख सुविधा मिळाली तर रात्रीचे 3 वाजता उठणे, दळणे, आम्हाला काम कबाड कष्ट केलं, आम्ही कुणबी होतो. आमच्या लेकरावाला थोडंफार शिकायला ठेवायला येऊन अशी इच्छा होती. लेकरावाला शाळेत घातलो, थोडंफार शिकले. आमचे कबाड कष्टातच आमचं जीवन गेलं. कोणचं ग्रंथ वाचून माहिती नाही, कोणची ग्रंथातली कथा कळत नाही, कोणचे स्तोत्र म्हणलं नाही, काहीच नाही. आम्ही जिंदगीत कोरेच राहून गेलो जन्माला येऊन. मला लेकरावाला मग त्याच्याकडे शिकवा वाटलं, आपण कोरे ते कोरे राहिलं. लेकरं तर काहीतरी त्याच्या लेकरा बाळाला शिकून त्याला त्यांचे संसार सुखाचा करतात म्हणून माझी अपेक्षा होती. आपने अपना विचार बताया कि आपने क्यों चाहा कि आपकी बच्चियाँ या प्रियंका के माँ बाप क्यों चाहते थे कि वो पढ़ाई करें ना, क्योंकि इम्पोर्टेंस है एक लड़की की ज़िंदगी में एजुकेशन के लिए. पर मैंने ये भी देखा है अपने आसपास कि भले ही लड़की कितनी भी पढ़ी लिखी हो, कोई भी पोजीशन पे हो, उसके लिए इन दी एंड
शादी, बच्चा, ये जैसे उसका फाइनल रोल है ना, ऐसे डिफाइन हो गया है हमारे समाज में। वो भले कितनी शिक्षित हो, डजंट मैटर, ऐसे मैंने देखा है अपने आसपास भी। शादी इज द अल्टीमेट, ऐसे भी मैंने व्यू पॉइंट देखे कुछ लोगों के ना। इस पे आपका क्या विचार है? आपको क्या लगता है कि शादी इम्पोर्टेंट है? जरूर, पर क्या यही एक औरत का क्या कहते हैं फाइनल रोल है? बाईच्या जन्मात लेकरू झालं तर समजा गण गोतवाळा पसरतो, सोयरा धायरा पसरतो. समध्याच्या येण्या जाण्यानं घराची प्रगती होती, कसं वागावं कसं नाही समध्याचं बघून माणूस शहाणं होतंय. लेकरं शिक्षण शिकले तर काही त्यांनी आम्हाला काही इनामी झालं तर कोणतं ग्रंथ वाचाय त्यांनी कोणते हे नहाल तर ते लेकरं सांगतील यावर तिथला अर्थ म्हणा काही म्हणा सांगतील की मन समाधान होतं. आम्ही कोरे ते कोरेच राहून गेलो जीवनात. लेकरांनी शिकले म्हणून थोडं त्यांच्या लेकराला प्रगती होईल, त्यांच्या घरात सुधारणा होईल. आम्ही येडे ते येडेच राहून गेलो. लग्न करणं जरुरी आहे. समजा गण गोताळा वाटतंय, लेकरा बाळा हो, संतती वाढावं असं वाटतंय आम्हाला मागल्या जुन्या काळच्या लोकांना. हा एक सामाजिक रोल आहे, सामाजिक रोल आहे आणि ते सर्वजण लग्न करू इच्छितात, पण त्यांच्या येणाऱ्या प्रॉब्लेममधून ह्याच्यामधून काही जणांचे अविवाहित राहिले, पण ते कारणास्तव राहिले. त्यांना असं नसेल वाटत की आपण लग्न नाही करावं. लग्न हे करणं हे सगळ्यांचं हेच आहे, म्हणजे करणे मायबापाचं कर्तव्य आहे. लग्न हे कर्तव्य आहे, एक संस्कार मानला जातो. लग्न हे झालंच पाहिजे, हे रूढी परंपरेने चालत आलेलं आहे. लग्न पूर्वीच्या काळामध्ये लग्न होत नव्हते. बाकीच्या माहितीने मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये त्याचे विश्लेषण केलेले आहे. लग्न व्हायला पाहिजे, लोकसंख्या वाढली पाहिजे, हे तर जरुरी आहे. पण जे लग्न न करताही प्रत्येकाच्या इच्छेप्रमाणे जीवन जगण्याचा अधिकार सगळ्यांनाच आहे. लग्नच करून खूप सुखी होतात असं नाही. त्यांच्या इच्छेप्रमाणे आध्यात्मिक क्षेत्रात कुठल्या अजून क्षेत्रामध्ये ते जाऊ शकतात. पण लग्न हेच नसतं. लेकरं पण पाहिजेतच, मुलं पाहिजेत. एक मूल, आता व्याख्या बदललेली आहे. आमच्या काळात 3 होते, आता 2 येतात, 1 होतात. मुलं पाहिजे, बरोबर आहे. मुलगी बांधलीच पाहिजे, मुलगा झालाच पाहिजे. मुलगीचा काही दोष नाही. जेव्हा आता कसं झालंय, आम्ही शिक्षित झालो, 80 पर्यंत असं होतं लग्न आणि मूल हे कंपल्सरी समाजामध्ये होतं 80 पर्यंत. त्याच्यानंतर शिक्षणामुळे म्हणजे लग्नही लांबायला लागले आणि मुलंही मग नंतर संख्या कमी झाली. एक ते संगोपन करायला अवघड झालं म्हणून एक मुलं आहे. आणि लग्न हे मोस्ट आम्ही पण सांगतो. पण दुसरे काही नाही, तेच अर्थ आहे आणि समज चालतच आले ना. संस्कृती, रूढी परंपरा आहे, अर्थ नाही. खूप जण लग्न न करता बाकी क्षेत्रामध्ये जाऊ शकतात ना. प्रत्येकाला ज्याच्याप्रमाणे जगण्याचा अधिकार आहे. प्रत्येकालाच लग्न नको असं इच्छाच नाही. लग्न हे आतापर्यंत जे लग्न न करता राहिले त्यांना अडचणी आली. मुद्दा म्हणून कोणी न लग्नाचं राहिलेलं, वेळ मिळाला नाही लग्न करायला. अब्दुल कलामला वेळ मिळाला नाही लग्न करायला, यायला वेळ मिळाला. लता मंगेशकरला वेळ मिळाला नाही म्हणून ते अविवाहित राहिले. पण त्यांचं कुटुंबाप्रती प्रेम आहेच आहे ना. त्यांच्या भावाच्या मुलाला ते प्रेम करतातच. इव्हन त्यांचं असलं ते केले असते ना. मानल्याला का होईना पाणी पाहिजे का नाही, आपल्या वंशाळीचे राहावंच लागतंय, लग्न करावंच लागतंय, आपली वंशाळी वाढावंच लागतंय. लेकीनं मायबापाची इज्जत राखून राहावंच लागतंय लग्न केल्या परा. लग्नाच्या आधी शिक्षण बी शिकलं तर. शादी आणि मूल हे प्रत्येकाच्या ह्याच्यावर अवलंबून आहे. मूल चूर समझाना पाहिजे. आजी और आई, आप दोनों के विचार थोड़ा बहुत एक जैसे हैं. आप जैसे मेरे सवाल का जो जवाब आपने जो जवाब दिया, थोड़ा बहुत सोच उधर मोस्टली सेम. आई वुड, जहाँ तक मैं आपकी सोच को फॉलो कर सकती हूँ, 70-80% आप दोनों एक ही क्या कहते हैं फ्रीक्वेंसी पे है. बट अगेन प्रियंका, द सेम क्वेश्चन टू यू.
you are from this new generation. Yeah. What is your viewpoint? When I ask you the same question, how do you think just defining a girl in virtue of marriage, how justified this is? मेरे हिसाब से वो एक लाइफ का पार्ट है. अगर आप चाहते हो तो आप वो कर सकते हो. सो इट्स वेरी इंडिविजुअलिस्टिक. अगर आप चाहते हो आपकी ज़िंदगी में शादी करना, बच्चे करना, तो आप कर सकते हो. आपको नहीं चाहिए तो वो भी ठीक है. तो मेरे हिसाब से अगर एक लड़की या एक औरत को एक शादी डिफाइन नहीं करता, वो उसका खुद का अपना आइडेंटिटी शादी के पहले भी जैसे था, शादी के बाद भी होगा, या नहीं शादी करेगी तब भी होगा. जैसे आई ने बहुत अच्छे एग्जाम्पल दिए लता मंगेशकर जी का. उनको सब पूरा इंडिया बहुत प्यार करता है, बट शी वॉज नॉट रियली कन्वेंशनल. शादी किया, बच्चे किए, तब भी बहुत ही पूरे इंडिया में उनको बहुत ज़्यादा प्यार मिला. तो इवन इन दैट जनरेशन, वो हमारे जनरेशन की तो है नहीं, तभी भी ये पॉसिबल था. आज ये बहुत ही ओपनली बोला जाता है. और जैसे मेरे जनरेशन के बाकी लोग भी यही सोचते हैं कि शादी एक इंडिविजुअलिस्टिक चॉइस है, ये एक लड़की को डिफाइन नहीं करता, और वो अपनी ज़िंदगी जैसे जीना चाहती है वैसे जी सकती है, फिर वो जो भी कुछ हो. इट्स नॉट जस्ट अ वुमेन. ये किसी आदमी के लिए भी सही है, किसी के लिए, सभी के लिए सही है, किसी भी पर्सन के लिए. आई रियली लाइक प्रियंका जो तुमने बोला कि रिगार्डलेस औरत हो या आदमी, शादी, बच्चे ये उन्हें डिफाइन नहीं करते. उनकी आइडेंटिटी शादी से पहले भी कुछ है, शादी के बाद भी वो है. तो एक आदमी, इंसान, इंडिविजुअल शादी करे या ना करे, फैमिली रहे ना रहे, डजंट मैटर. या वो उनका चॉइस है, पर वो एज अ पर्सन वो कैसे अपना इंडिविजुअलिस्टिक क्या कहते हैं आइडेंटिटी मेंटेन करते हैं, ये उनके ऊपर है. वेरी वेल सेड. देन आई टू कंटिन्यू. आप अपने इंट्रोडक्शन में ये बता रही थी कि आपने कैसे काम सीखा. लर्निंग बाय डूइंग. बेसिकली आपने खुद से सीखा है काम करना, जो आपको इंटरेस्ट था. मैंने मेरी माँ एक वर्किंग वुमेन है, हम एक मिडिल क्लास फैमिली से आते हैं. मैंने अपनी पूरी ज़िंदगी अपनी माँ को देखा है कि वो काम भी करती थी. सुबह 8 बजे जाती थी, रात के 7-8 बजे आती थी. सुबह जाने से पहले नाश्ता बनाती थी, 8 बजे आकर हमारे लिए डिनर बनाती थी. सो ये मैंने उनको देखा है ना, एज अ ग्रोइंग, जैसे मैं बड़ी होती मैंने देखा है उनको, उस समय का वर्किंग वुमेन का लाइफ. आजकल भी वही है. मैं अपने आसपास देखती हूँ वही है. आईटी के साथ औरतें वही करती है, सुबह जाती है, शाम आती है. मैं तो एग्जाम्पल आईटी का दे रही हूँ, मैं एग्जाम्पल देती हूँ, बट ऐसे बहुत कुछ है. जब आप एज अ वर्किंग वुमेन और आप प्रियंका, आपकी बहू, वो एक वर्किंग वुमेन है, आपको क्या डिफरेंस दिखता है आपकी वर्किंग वुमेन लाईफ में और प्रियंका के वर्किंग वुमेन लाईफ में? जब स्त्रिया घरातलं काम करून जेव्हा दुसरा जे बिझनेस होतात ते प्रत्येकाला डिफिकल्ट असतं. ते मलाही डिफिकल्ट नव्हतं असं नाही, आणि आज ते प्रियंकालाही डिफिकल्टच आहे. वेळेचं खूप मॅनेजमेंट करावं लागतं, सगळ्या गोष्टी मॅनेजमेंट करूनच करावं लागतं. त्या काळात पण तसंच प्रॉब्लेम होता, आणि आज तिलाही आहे. आज जास्तीत जास्त आम्ही थोडंसं घरात राहून बिझनेस करतो, आज त्यांना बाहेर जाऊन बिझनेस करावा लागतो. वेळेचा त्यांना प्रश्न येतो, त्यामुळे त्यांना वेळेचं पण मॅनेजमेंट खूप करावं लागतं. त्यांच्यासाठी आमच्यापेक्षा जास्त चॅलेंजिंग आहे असं वाटतं. कॉन्ट्ररी टू ज्या आई बोलल्या, मला ॲक्च्युली असं वाटतं की आई तुमचं जास्त अवघड होतं. म्हणजे तुम्हाला आता आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा आम्हाला आमच्या नवऱ्याची साथ आहे, ते आम्हाला कामात मदत करतात. आम्हाला तुमची साथ आहे, तुम्ही आम्हाला मदत करता. पण हे जेव्हा तुम्ही काम करायचे तेव्हा तुमच्यासाठी हे सगळं माझ्या मते नव्हतं. जेवढे कदाचित माझे हस्बंड, माझे पार्टनर मला हेल्प करतात, तेवढी कदाचित तुमच्या वेळेस असं नव्हतं ना. तेव्हा थोडीशी अजून जास्त पुरुष प्रधान होती संस्कृती. मग ते थोडं कमीच करायचं. जेवढं कदाचित माझे हस्बंड करतात तेवढं आधीच्या पिढीचे हस्बंड नव्हते करायचे. तर मला असं वाटतं की आमचं तुमच्यापेक्षा खूप सोपं आहे. आणि आम्हाला असं पण आहे की आम्हाला म्हणजे तुम्ही जेव्हा काम केलं तेव्हा तुम्हाला खूप आवड होती त्या कामाची.
पण तुमच्या पिढीबद्दल जर मी बोलले, तुम्हाला पर्सनली खूप आवडायचं तुमचं काम, पण तुमच्या पिढीबद्दल जर मी बोलले तर त्या पिढीत लोकांनी काम करायला सुरुवात केली कारण त्यांना गरज होती. आजकालच्या पिढीत कसं आहे, आम्हालाही काम करायची गरज आहे, पण आम्हाला ते काहीतरी पुढे जायचं, म्हणजे आम्हाला फक्त सर्व्हाइव्ह नाही करायचंय, आम्हाला सर्व्हाइव्ह करून पण पुढे एक पायरी चढायची, हा विचार आम्ही करतो. तर ते आमचं थोडंसं वेगळं आहे. पण मला इन ऑल जसं नॉयलने विचारलं, मला असं वाटतं की आमचं खूप सोपं आहे तुमच्यापेक्षा, तुम्हाला खूप अवघड होतं. जनरल बोललं जाते, जे 60 मध्ये झालेले त्या लोकांनी खूप आयुष्यामध्ये चढाव उतार पाहिले. त्यावेळेस लोकांना पुढे जाण्याची एक ऊर्जा होती, आपण काहीतरी केलं पाहिजे, आत्मशक्ती होती. त्यामुळे आम्ही तुमच्यापेक्षा जास्त धावपळ करून काम करून केलेलं आहे. कारण आमच्यामध्ये ते एक ऊर्जा होती की आपण काहीतरी करायला पाहिजे, पुढे जायला पाहिजे. आमच्या मागे जास्त तुमचं एवढं बॅकअप नव्हतं. बॅकअप नसल्यामुळे आम्हाला ती ऊर्जा मिळाली आणि आम्ही त्याप्रमाणे काम करत होतो. आई थिंक मैं इसीलिए जब मैं आपका सोच, मैंने आपसे सब सवाल किया और मैंने अपना एग्जाम्पल दिया अपनी माँ का, जो प्रियंका ने कहा ना, एग्जैक्टली मैं भी यही सोचती हूँ. आज हमारे पास हम बाई लगा सकते हैं घर का काम करने के लिए. हम ऑफिस जा रहे हैं, होम ऑफिस कर रहे हैं, हमारे पास बाई है, 4 बर्तन धो देगी, 4 खाना बना देगी. आपके टाइम पे ये आप ही को खुद करना था, काम, बच्चों का देखभाल, खाना. इसीलिए ऑफिस के ऊपर ट्रैवलिंग कितना है इंडिया में, जाओ आओ, उसमें 4 घंटे आप स्पेंड करते हो. फिर भी आप लोग ने इतना अच्छा मैनेज किया है. इसी बात के लिए मैं 100%, 1000% प्रियंका से अग्री करती हूँ कि आप लोगों का वर्किंग लाइफ हमसे बहुत बहुत डिफिकल्ट था. हम बहुत ही इजी है हमारा. मैंने जैसे कहा, कुछ नहीं हो रहा है, 4 बाई लगा लो, है ना. आपके टाइम पे ऐसा नहीं था, ना ही आपके पार्टनर चॉइस भी नहीं था, चॉइस नहीं थी. आप ना ही आपके पार्टनर की उतनी सपोर्ट था, क्योंकि उन्हें बाहर जाके काम करना था, फैमिली को प्रोवाइड करना था. बट बहुत मजा आया ये आंसर सुन के आप लोगों का पर्सपेक्टिव. यस. आज ये आप बताइए कि आपकी शादी कब हुई? ते युद्ध, मुसलमानाचं हिंदूचं हा, युद्ध झालं. तेव्हा लग्न झालं तुमचं. ते नंतर झाल्यावर 2-3 वर्षाला झालं. बरं. सो ऑलमोस्ट ये इंडिपेंडेंस के टाइम का वक्त होगा जब आपकी शादी हुई ना, जब देश आजाद हुआ था, हिंदू मुस्लिम राइट्स के टाइम पे. आपकी शादी कब हुई? आपका जन्म 1960 बोला था आपने ना. मेरी शादी 1978 में हुई, तब मैं 18 साल की थी. मेरी शादी रिश्तेदारी में तय हुई. तब हमारे ज़माने में सब ज़्यादा से ज़्यादा रिश्तेदार यहाँ नज़दीक से गांव में शादी करते थे. डिस्टेंस छोड़ के बाहर भी नहीं जाते थे, क्योंकि रीति रिवाज, उनके घर का माहौल, हमारे घर का माहौल जुड़ नहीं सकता था. इसलिए ज़्यादा से ज़्यादा नज़दीक के गांव में रिश्तेदारी में ज़्यादा से ज़्यादा शादी होती थी. मुझे इतना कुछ नहीं लगा कि सब हमारे ही लोग थे रिश्तेदारी में. इतना मुझे फर्क भी नहीं मालूम पड़ा. अच्छा, बेसिकली आपकी शादी आपके रिश्तेदारों में ही हुई है, तो वो डिफरेंस आपको लगा नहीं, क्या कहते हैं, मायके और ससुराल में कोई डिफरेंस नहीं लगा. पर प्रियंका, तुम्हारी शादी रिश्तेदारों में नहीं हुई है ना, तो थोड़ा कैन यू शेड सम लाइट इसके ऊपर, लाइक कब हुई वगैरह वगैरह. मेरी शादी 2014 में हुई थी. और हाँ, मेरी शादी रिश्तेदारों में तो नहीं हुई थी, बट दोनों फैमिली मराठी स्पीकिंग फैमिली से, फ्रॉम द सेम कास्ट है, तो रीति रिवाज सिमिलर ही थे. थोड़ा एक 19-20 का फर्क होगा रीति रिवाजों में, ऐसा कोई बहुत फर्क नहीं था. बट घर के चाल चलन में शायद थोड़ा डिफरेंस था. मैं एक ज़्यादा कंजर्वेटिव फैमिली से आती थी और हम लोग छोटे शहर में भी रहते थे. और मेरे हस्बैंड जो है वो पुणे में वो पहले बड़े हैं, सो उनका फैमिली उतना ज़्यादा कंजर्वेटिव नहीं था जितना मेरा था. बट आई थिंक जैसे जैसे सोशल मीडिया बढ़ता गया, अभी सभी एक जैसा ही हो गया है, सो अभी इतना कुछ नहीं लगता. बट या आई गॉट मैरिड बिफोर 9 years, तो तब थोड़ा डिफरेंस लगता था, बट धीरे धीरे करके विद टाइम डजंट फील टू मच. मेरा अगला सवाल होगा कि आपके
हिसाब से एक औरत के जीवन के सबसे क्या कहते हैं चुनौती भरी बात कौन सी होती है? क्या कौन सी मुश्किल बात है आपको लगा आपकी जिंदगी में एज अ वुमन की क्या है? काय नाही आता कोण देण लेकी देणं हाँ लोकांच्या घरला जाणं हे अवघड वाटलं बेटा. त्याला का देऊ आपल्यापाशी का नाही हाँ हे अवघड वाटलं. बरं नाही तेच विचारले. बरोबर आहे. मुलींचं लग्न. हा हे अवघड वाटलं. बरं ठीक आहे. आताच माझ्या आईने सांगितलं की त्यावेळेस परिस्थिती खूप अवघड होती, आम्हाला खूप कष्ट करावे लागत होते. पण आता तसं नाहीये. आताच्या महिलांना सध्याच्या परिस्थितीमध्ये स्वतःचं कुटुंब सांभाळणे, मित्रपरिवार जोडून ठेवणे, चॅलेंजिंग प्रपंचच आहे प्रत्येक बाईच्या आयुष्यामध्ये. प्रपंच आहे त्याला नीट म्हणजे चांगल्या परिस्थितीत त्याला पुढे निभवणं, एकमेकाला साथ देणं, लेकराला वळण लावणं, मुलांना संस्कार देणं हे सगळ्यात मोठं चुनौती आहे. त्यावेळेस मुलांना विश्वासात घेऊन विश्वासपूर्ण मुलांना वाढवणं हे खूप मोठं चॅलेंजिंग आहे. अच्छा लोकांचं काही चांगलं म्हणू नका, आपलं चांगलं म्हणा, लोकांचं काही उचलू नका, घेऊ नका, हे संस्कार लावणं. हो ना हो. अपना परिवार संस्कार क्षम, बच्चों को शिक्षण देना, संस्कार देना, उसको प्रेम, मर्यादा, नम्रपणा, समर्पण, शिस्त लगाना ये है. और कुटुंब, नातेवाईक, मित्रमंडळी जोडून ठेवायचं. तिथंच लिहिलंय. हेच मोठी चिल्लर. हो, ठीक आहे. आता बाकी तर काही नाही. आता सध्या सगळ्याला सगळं मिळतं, काही चिल्लर राहिली नाही. लेकराला वळण लावणं, कुणाला तुला बोल कुणाला नका, काही चिल्लर कुणाला मान राखून बोला, हेच शिकून राहते बेटा. माणूस दुःखी कधी होतं आयुष्यामध्ये, नातेसंबंध बिघडले, एखादा मित्र बोलत नसला, वो जास्त दुख है. अभी पैसे का ज्यादा नहीं है, हाँ, वो ज्यादा है. इसलिए ये चुनौती लगती है अभी आप भी तो मुझे. अच्छा प्रियंका, आई और आजी का चैलेंज अलग है ना? एक औरत का चैलेंज, इंसान का चैलेंज उनके लिए अलग है. मेरे लिए एज एन वुमेन चैलेंज जी एस्पेक्ट में अलग देखती हूँ आजी और आई से. मेरे जनरेशन के हिसाब से मैं देखती हूँ. मुझे एक्चुअली इंटरेस्टेड तुम्हारी व्यू जानने का कि तुम्हारा व्यू कैसा है आजी और आई के हिसाब से. You know how different or same it is. I'm really interested to know this. मैं समझती हूँ क्या पॉइंट लेके आजी और आई बात कर रहे हैं, उन्हें क्यों ये चुनौतीपूर्ण लगता है. बट अगर मैं सोचूं मेरे लिए आज सबसे ज़्यादा चैलेंजिंग क्या है, तो मुझे लगता है एक नॉट जस्ट मेरे लिए, आई विल टॉक फॉर मे बी द होल विमेन ऑफ माई जनरेशन. मुझे लगता है सबसे ज़्यादा चैलेंजिंग है बीइंग कॉन्फिडेंट फॉर अ वुमेन. क्योंकि एज अ सोसाइटी हमें एक डब्बे में रखा है. हमें बोला है कि दिस इज हाउ यू शुड बी, दिस इज हाउ यू आर, दिस इज हाउ यू शुड टॉक, दिस इज हाउ यू शुड वॉक. और कहीं ना कहीं मोर देन 50% ऑफ वुमेन उसमें खो जाती है और फिर वो अपने आप को भूल जाती है. आई एम ग्लैड जो भी 40% और जितनी भी है वो जो अपने आप को उन सब में ढूंढ पाती है और अपने आप को वो अपने आप के ऊपर काम करती है और अपने आप को कुछ डिफाइन करती है और कॉन्फिडेंट बनती है. बट मोस्ट ऑफ द वुमेन ये नहीं कर पाती. तो मुझे लगता है सबसे ज़्यादा बड़ी चुनौती वही है कि ये सबके बीच में तुम क्या हो, ये जानना. आई अग्री मोस्टली पीयू तुम्हारे साथ कि इस जनरेशन में औरतों का चैलेंज क्या है. बिकॉज मैं भी वही देखती हूँ. और ये भी साथ में कि हम बहुत बात करते हैं विमेन एम्पावरमेंट के बारे में, फेमिनिज्म के बारे में, वर्क इक्वल राइट्स के बारे में. बट एटलीस्ट आई मीन मेरे एक्सपीरियंस में भी मैंने देखा है, एंड आई थिंक यू विल ऑल्सो अग्री यहाँ पे, कि इवन तो आप कितने भी अच्छे पोजीशन पे हो, नो मैटर कितने कॉम्पिटेंट हो, आपको हमेशा प्रूव करना होता है दैट यू आर बेटर देन योर मेल काउंटरपार्ट. आपको हमेशा ये प्रूव करना होता है. तो मैं वो चैलेंज देखती हूँ. और साथ में साथ अभी सोशल मीडिया इज गुड, पर साथ में साथ ये ब्यूटी एस्पेक्ट दैट एवरीबॉडी हैव टू लुक द बेस्ट सर्टेन वे, दिस इज ऑल्सो अ वेरी चैलेंजिंग एस्पेक्ट आजकल की औरतों के लिए. सो आजी, आप 88 years old है. मैंने आपको देखा है
अब बहुत ही प्रोएक्टिव है। मैंने सुना है कि आप पद्मासन कर सकती है 88 में। मुझे पूछो तो मुझे बहुत तकलीफ होती है करने के लिए, फिर भी मैं योगा करने का बहुत ट्राई करती हूँ, रेगुलर करती हूँ, तो भी मैं उतना नहीं कर पाती है। तो अगर आपको चांस मिला वापस पैदा होने का, तो क्या आप इस मिलेनियल वाले जनरेशन में पैदा होना चाहती है? आता जन्म कुठे घालतो कुठे नेतो ते लागतो आपल्याला काय आणावं कसं किती जातावं कसं शेताला जात होतो, धुणं धुत होतो, पाणी आणत होतो, सरकाळ्या आडाचं घागरी लावून नदीचे चेरमे उपसून पाणी आणत होतो. चेरमे पाणी नव्हतं गावाला, नदीला चेलमा करायचा वाढता, ते फड्या हाताने हाणायचं, नितळ की घागर करून घेऊन यायचं. झालं शेताला जाऊन गवताचा भारा एवढा मोठा बांधून ठेवायचं, जळणाचा आणायचं. मग सांच्याला येऊन खंदेल चिमण्या लावून स्वयंपाक करायचं, म्हशीला मन घालायचं, पाणी पाजवायचं, तिची धार काढायचं, काम जेवायला वाढायचं. एक जण जेव्हा वाढे की एक जण तांबा घासाय वाटायचं, आणि रिकाम्या एक बाईला साडी कुठे टोपलं ठेवायचं उकळावर. ती माझ्या नावच्या. त्याच्यामुळे एवढे स्ट्रॉंग झालं का तुम्ही? ती समजायची वाडी तिकडे इकडे गप्पा मारीत हिंडायच्या तांबणं आणि ती मला साडी कुठे ठेवायच्या. बर. तो आई मेरा सवाल आपसे है, अगला सवाल। आपने अपने जीवन में उतार चढ़ाव, जैसे आपने कहा, आपने बहुत कुछ देखा और आपने ही क्या कहते हैं एक्सपीरियंस है। अगर आपको एक एडवाइस देना हो अपनी बहू को प्रियंका को, तो वो क्या होगी? और क्या आप यही एडवाइस आपकी खुद की बेटी को भी यही एडवाइस देती? आता सध्या सुना सुशिक्षित असल्यामुळं बाकी क्षेत्रामधलं ॲडवाईस देणं तर काही शक्य नाही. त्या असंच पुढे गेलेले आहेत, त्यांना ॲडवाईसची गरज नाही. पण असं पाहिलं तर कुटुंबामध्ये कुटुंबातले संबंध चांगले ठेवणे, नातेसंबंध चांगले ठेवणे आणि स्वतः समर्पण भावनेने स्त्रीला राहावं लागतं. थोडक्यात नाही म्हणलं तर जास्तीत जास्त म्हणजे मुलगा आणि सून याच्या दोघांमध्ये खूप विश्वासपूर्ण वातावरण असलं पाहिजे. त्यांनी एकमेकावर खूप चांगल्या प्रमाणे प्रेम करून राहायला पाहिजे, हे मला खूप अपेक्षित आहे. आणि संस्कार हे जसं वाटतील तसं त्यांच्या मुलावर संस्कार आहे. त्यामुळे त्यांनी प्रेम भावनेने राहावं, विश्वासपूर्ण जगावं आणि त्यांच्या पण मुलांना चांगलं शिक्षण द्यावं, एवढंच वाटतं आम्हाला. और यही सेम आप अपनी बेटी को भी देते हैं? और बेटी दोनों कुटुंब मैके और ससुराल का समतोल रखना चाहिए, बहू ने भी और बेटी भी. सो आज के एपिसोड का मेरा आखिरी सवाल, हाँ, सवाल प्रियंका से करूंगी शुरू। प्रियंका, तुम्हारी फैमिली में यू आर सो लकी, आई वुड से, कि तुम्हारे सासू माँ है एंड देन यू हैव नानी. इन वन जनरेशन देयर इज सो मच टू लर्न, इतना कुछ सीखने के लिए है. बट इवेंचुअली, जैसे हमने हमारे पिछले एपिसोड में भी कहा था, जनरेशन गैप होता ही है आपके थॉट प्रोसेस में, आपके लिविंग वे में, सब में. तुम्हारा क्या ख्याल है कि इस गैप को कैसे कम किया जा सकता है और एक दूसरे के लिए रेलेवेंट कैसे हो सकते हो तुम? मुझे लगता है तुम्हें एक्चुअली ज़रूरत नहीं है एक दूसरे के लिए कुछ बदलने की. मैंने बहुत कुछ सीखा है, मैं अपने घर में भी और इस घर में भी, दोनों घर से, कि ज़िंदगी में कैसे रहना चाहिए, कैसे जितना तुम्हारे पास है उसमें कैसे खुश रहना चाहिए. उनका अपना अलग थॉट प्रोसेस है. बहुत बार मुझे लगता है कि वो मुझे नहीं समझ सकते. आई एम श्योर उन्हें भी लगता है कि हम उन्हें नहीं समझ सकते. बट मुझे लगता है कि तुम्हें कहीं ना कहीं बस ये कोशिश करनी चाहिए कि हम उनको समझें, और मैं जानती हूँ कि वो भी यही कोशिश करते हैं कि हमें समझें कहीं ना कहीं. किसी को भी किसी और के लिए बदलने की कोई भी जरूरत नहीं है. तो जनरेशन गैप है वो तो हमेशा ही रहेगा. नो मैटर हम कितनी भी कोशिश करें उनको समझने की, हम 100% उनको नहीं समझ सकते. और सेम इज ट्रू फॉर देम. बट या इन द एंड मुझे लगता है किसी को किसी के लिए बदलने की जरूरत नहीं है. बस हम थोड़ा बहुत
एक कदम ले सकते हैं उनकी तरफ, वो एक कदम हमारी तरफ ले सकते हैं, और वो ट्राई करते करें। तो आई, जैसे प्रियंका का ख्याल है, आपका क्या ख्याल है कि इस जनरेशन गॅप के बारे में? जनरेशन गॅप मध्ये खूप बदल आहे. जेव्हा मी लग्न होऊन आले, माझ्या सासू सोबत राहत होते, त्यावेळेस वेगळं वातावरण होतं. त्यांच्या बोलण्यातून वागण्यातून मला पुढे ह्याच्यात काय बदल करायचा आहे, त्यांच्यापासून आपल्याला काय त्रास झाला आहे किंवा काय चांगलं वाटलं, हे मी पुढच्या पिढीमध्ये जनरेट केलेलं आहे. मी सुनांना वागवते वेळेस माझ्या पद्धतीने खूप चांगलं वागवते. पण आता प्रत्येकाने आपल्यासारखंच वागावं हे अपेक्षित नाही. प्रत्येकाचा स्वभाव असते, स्वभाव बदलू शकत नाही, पण एकमेकाला मिळता घेऊन राहायला पाहिजे. आणि एक सासू म्हणून प्रत्येक जगातल्या सासूची इच्छा असते की आपल्या मुलाचा संसार चांगला व्हावा. त्यामुळे ती एक पाऊल मागे घेऊन चालते. हे पुढच्या पिढीने जाणलं पाहिजे. आई हे मुलाच्या संसाराचं हितच असते, असं कधीही असं म्हणत नाही. ते थोडं फार असतात काही बायका जगामध्ये, पण जास्तीत जास्त हे आई वडील हे मुलाचं हित असतं. त्यामुळे एक पाऊल मागे घेऊनच जगतात ते, कारण डिस्टर्ब नको आपले मुलं व्हायला. म्हणजे त्यात कमी डिस्टर्ब होऊ नये म्हणून एक पाऊल मागे घेते याचा अर्थ नाही असं नाही की तिला काही समजत नाही, पण ती जाणून बुजून या उंबरवाट्याचे खून, सासू सारखी सून, घरात येणे, ते शिकणे, ते शिकावं लागते पहिलं असं असं म्हणतात. ओके, छान. पहिल्याच्या काळामध्ये बाया पुढे जाऊन तेल लावून घेत होत्या, गौऱ्या काढायला डोक्याला तेल मारत नव्हतं, सोडणी लावायचं नाही, एवढं जाच होतं. केस बांधायचे, तुझ्याकडे कोण बघा येणार अशा म्हणायचं. जाच होतं पहिले, आता जायचा प्रश्नच नाही. त्यांच्या लेकराला पटवून भाकर वाढायच्या, मुस्लिम भाकर एकच सुंदर पहिले रीत राहते का. पण तीच लेकरू करते, तिला का तसं करायचं? तिनं तिचं पोट पिकलं म्हणून लोकांना घेतलं. तसं वागायचं नाही आपल्या मुलासाठी एकदम. आणि सुनेला कधीच असं ह्याच्याप्रमाणे समजायचं नाही की बाबा ती आपल्या घरी सून आहे असे तसे. ती पण त्या वडिलाची त्यांनी 20 वर्ष सांभाळून आपल्या घरी देते. त्यांची पण दुसरी आपल्यासाठी आले, ती आली म्हणजे आपलीच झाली असं नाही. ती आली म्हणून आपल्या घरात आपलीच झाली अशी नाही. तिच्याही वडिलांनी 20 वर्ष तिचं संगोपन करून, लहानाचं मोठं करून इथं दगड ठेवून दुसऱ्याच्या घरी, त्यांच्या पण अपेक्षा असतातच ना मुलीबद्दल. मग मुलगी आली म्हणून सासू सासऱ्यांनी काही बोलावं हे चुकीचं आहे. अंकार सोडूनच सुनवावं. बरोबर. एक पण मागे घेऊन. आपने जो बोला कि अहंकार छोड़कर, ये सिर्फ बहू के लिए नहीं, ये सास दोनों के लिए. एक दूसरे का अहंकार छोड़ो और दोनों साथ में रहो. आई थिंक देन सब रिश्तेदारी सब कुछ अच्छा से चलेगा. जैसे आपने बोला चैलेंजिंग एस्पेक्ट क्या है एक औरत के जीवन में, जैसे आपको लगता है कि सब साथ में रहे, अहंकार निकल गया इसमें तो सब अपने आप ही सब आसान हो जाता है. समर्पण और समर्पण अहंकार और समर्पण, ये दोनों चीजें इम्पोर्टेंट है. तो दोस्तों मुझे लगता है कि आज का एपिसोड आपको पसंद आया या नहीं आया मुझे पता नहीं, ये तो आप देखने के बाद हमें बताएंगे. पर रिकॉर्ड करते समय मुझे तो बहुत मजा आया. एक परिवार के 3 औरतें, तीनों के अपने अपने विचार, 3 अपनी अपनी जिंदगियों का एक्सपीरियंस आपसे शेयर किया है. 3 अलग अलग जनरेशन, 3 अलग समय से है. एक जैसे आज ने कहा वो 1940s 1930s, आई 1960s, प्रियंका दिस 90s गर्ल. सो 3 जनरेशन का गैप बीच में 20-30 साल का है और तीनों की सोच लगभग कुछ चीजों में मिलती है. तो मुझे उम्मीद है कि जैसे मुझे मजा आया है आपको भी मजा आया होगा. प्लीज आप अपने कमेंट्स और फीडबैक हमसे जरूर शेयर करिए. YouTube और Instagram पे हमें फॉलो करें. हमें उम्मीद है कि हम अगली बार आपसे वापस ऐसे ही मजेदार एपिसोड के साथ मिलेंगे. खुदा हाफिज. Like, share and subscribe to our channel Vichar Vibes.